हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। जय श्री राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा। जय श्री राधे गोविंदा। जय श्री गौर निताई गौर निताई गौर निताई। जय श्री गौर निताई। जयो शीला प्रभुपादा प्रभुपादा प्रभुपादा। जयो शीला प्रभुपादा। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा। थैंक यू सो मच जिग्ना माता जी। Mataji, Hare Came last minute, you came. Thank you. Mataji, I am so grateful to you and to my Lord actually that they are giving me the service, Mataji. Today is Rama Ekadashi. God Yes. good service. Yes. Blessed actually. Yes. Okay. Hare Krishna. Hare Krishna Mataji. हरे कृष्ण. आता मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि आपला वर्ग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 5वा अध्याय शिकणार आहोत. अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांनी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम घडला नसता. त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया आणि मग आजचा अध्याय चालू करूया. प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिला, नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आमचे को होस्ट ऍडमिन्स टेक्निकल टीम त्यांच्या मदतीसाठी धन्यवाद. त्यांची जर मदत नसती तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर आपण काल काय काय बघितलं. कृष्णाने भगवद्गीताचा इतिहास सांगितला आणि त्यांनी सांगितलं हे जे ज्ञान आहे हे परंपरेद्वारा प्राप्त होतं. एवं परंपरा प्राप्त. आणि मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलं की त्यांनी वर्णाश्रम का स्थापना केली. वर्णाश्रम धर्म स्थापना करण्यामागचा ध्येय काय आहे. आणि आपल्याला समजलं की ब्राह्मण
यांचा व्यवसाय कोणता, क्षत्रिय काय करतात, वैश्य काय करतात आणि शूद्र काय करतात. आणि पुढे कृष्णाने सांगितलं की ज्याप्रमाणे जसा भक्त माझ्यावर भक्ती करतो, प्रेम करतो, माझा सुद्धा परस्पर भाव त्याच्याकडे तसाच असतो. मग त्याच्यानंतर कर्माबद्दल आपण आणि जास्त जाणलं. कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय. मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलं की त्यागामुळे दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. आणि मग जर तुम्हाला ज्ञान घ्यायचं असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला गुरूंकडे जाऊन त्यांची सेवा करायला पाहिजे, नम्रपणाने तुमच्या शंकेचं निरसन केलं पाहिजे. अशा तऱ्हेने तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होईल. आता हा जो 5वा अध्याय त्याचं नाव सुद्धा कर्मयोग आहे किंवा कर्म संन्यास योग असंही म्हणतात. तर 3रा अध्याय सुद्धा कर्मयोग आहे, 5वा अध्याय सुद्धा कर्मयोग आहे. मग फरक काय आहे? या 5व्या अध्यायामध्ये कृष्ण भावनाभावित कर्माबद्दल सांगितलेलं आहे आणि थोडं जास्त खोलावर जाऊन समजून सांगितलंय. आता आपल्याला 3ऱ्या अध्यायात कृष्णाने सांगितलं तुम्ही जे काय कर्म कराल ते माझ्या आनंदासाठी करा, माझ्या संतोष प्रित्यर्थ तुम्ही कर्म करा. मग असं कृष्ण का म्हणतोय माझ्या आनंदासाठी, तो असं का क्लेम करतोय की मी भोगता आहे, तर ते आपल्याला या अध्यायात समजणार आहे. मग अर्जुनाचा प्रश्न होता मी काय करू, युद्धापासून मी संन्यासच घेऊ का, मी कर्म करतच नाही, कर्मापासून मी संन्यास घेऊ की मी कर्मयोग करू. मग त्याच्यानंतर कृष्ण अर्जुनाला सांगतो कर्मयोग हा कर्म संन्यासापेक्षा निश्चित श्रेष्ठ आहे. निष्काम, पण कर्म कसं झालं पाहिजे, निष्काम झालं पाहिजे. निष्काम कर्म केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आणि मग त्याच्यानंतर शेवटी या अध्यायात शांती सूत्र किंवा पीस फॉर्म्युला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय की सर्वोच्च कोण आहे, हा श्रीकृष्ण आहे आणि त्याच्याकडे लक्ष केंद्रित करून आपल्याला मुक्ती मिळू शकते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच संन्यास कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगतात आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करतात. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्णा. आता अर्जुन कान देऊन ऐकत होता. कृष्णाने काय सांगितलं की जर तुम्हाला ज्ञान मिळवायचं असेल तर त्याग केलं पाहिजे आणि तुम्ही वेगवेगळ्या तऱ्हेचे त्याग करू शकता, पण त्याचा अंत काय होतो की तुम्हाला ज्ञान मिळतं. मग अर्जुनाला असं वाटतं की मी कर्म का करू, मी कर्माचाच त्याग करीन आणि ज्ञान शिकण्यासाठी किंवा ज्ञान मिळण्यासाठी मला हे घोर युद्ध करावं लागणार नाहीये. म्हणून मी काय करीन की मी कर्माचा त्याग करीन आणि ज्ञान योगाच्या पाठीमागे जाईल. आता अर्जुनाला बघा अजूनही पटलेलं नाहीये की मला युद्ध करायचं आहे. तो अजूनही सबबी शोधतोय. कालच्या अध्यायात 33वा श्लोक कुमुद माताजी वाचता का? 4.33. हो माताजी, एक मिनिट. एक सेकंड माताजी. 4.33 ना, 4.33. हा, एक मिनिट.
Just a minute. हा. श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञात् ज्ञानयज्ञ परन्तप सर्व कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था, सर्व कर्मयज्ञाचे पर्यावसन दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्ण. म्हणजे काय सांगितलंय की तू कुठलंही यज्ञ कर, द्रव्य यज्ञ असू दे, कर्म यज्ञ असू दे, याचा अंत ज्ञानामध्ये होतो. आणि सांगितलंय ज्ञान यज्ञ हे श्रेष्ठ आहे. आता हे एवढं ज्ञानाबद्दल ऐकल्यावर अर्जुनाला असं वाटतं की मी कर्म का करू, मी युद्ध करतच नाही. जर मला ज्ञानच मिळवायचं आहे तर युद्ध करून काय उपयोग, मी युद्ध करत नाही. तर अर्जुनाचा हा उडालेला गोंधळ आहे. तर आतापर्यंत अर्जुनाने काय ऐकलंय की आत्म्याचं ज्ञान, जेव्हा अर्जुन म्हणाला करुणा तेव्हा त्याला आत्मज्ञान दिलं. जेव्हा अर्जुन म्हणाला आनंद नाही तेव्हा त्याला कर्मकांडाबद्दल सांगितलं की दोन्हीत आनंद आहे. तू ठार झालास तर तुला वीरगती प्राप्त होईल, तू स्वर्गात जाशील, आणि जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होशील. पापी प्रतिक्रियाबद्दल कृष्णाने सांगितलंय की यात काही पाप नाही, तू युद्ध करणार आहेस, माझ्या आदेशानुसार युद्ध करणार आहेस. तर या भक्तीमध्ये पाप नाहीये. तू माझ्या आदेशावर जेव्हा काही करणार आहेस तुला काही पाप लागणार नाही. पारिवारिक परंपरा नष्ट होती. तर इकडे कृष्णाने सांगितलंय तू तुझं कर्म नीट कर, तुझी ड्युटी कर. जेव्हा तू कर्म नीट करशील तेव्हा मात्र इतर जे तुझ्या राज्यामधले लोक आहेत ते सुद्धा त्यांची ड्युटी करतील आणि समाजामध्ये धर्म, आनंद, शांती नांदेल. मग तिसऱ्या अध्यायात कृष्णाने सांगितलंय परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त आहे, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. म्हणजे ज्याला आत्मसाक्षात्कार झालाय त्याला कुठलीही ड्युटी उरत नाही करायची, हे अर्जुनाने ऐकलंय. आणि दुसरं, आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आता हे सगळं हे दोन्ही ऐकल्यावर अर्जुनाला वाटतं चला मी ज्ञान मिळवी, आत्मसाक्षात्कारी होईल, मग मला कोणावर अवलंबून राहावं लागणार नाही आणि मला माझी ड्युटी करायला पाहिजे असंही नाहीये. आणि इकडे तर शेवटी अर्जुनाला कृष्ण सांगतो की कुठलंही तू त्याग केलास, कुठलंही यज्ञ केलंस, त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ हे ज्ञान यज्ञ आहे. कुठलाही त्याग केलास तर अंततः तुला ज्ञान मिळणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं लोक वेगवेगळ्या तऱ्हेचे त्याग करत असतात. तर काही जण आपण स्वतः मिळवलेली संपत्ती जी आहे ती दान करतात, त्याच्याबद्दल इकडे सांगितलंय द्रव्य यज्ञ. काही जण काय करतात, तपो यज्ञ करतात, म्हणजे आपली जी इंद्रिय आहे ती इंद्रिय संयमित ठेवतात, त्या इंद्रियांचं विषयांकडे पळणं पूर्णपणे थांबतं. काही जण काय करतात, यात्रेला जातात, काही जण स्वाध्याय यज्ञ करतात. स्वाध्याय यज्ञ म्हणजे तुम्ही पुस्तकं उघडावे, उपनिषद ते समजून त्यांचं पठण करा. अशा तऱ्हेने वेगवेगळ्या तऱ्हेची यज्ञ कितीही तुम्ही केली तरी शेवटी तुम्हाला ज्ञानच प्राप्त होतं. मग अर्जुनाला असं वाटतं चला मी आता पुस्तकं उघडून बसतो, जप ध्यान करत बसतो, मी हे युद्ध करत नाही.
आता पुढे आपण ऐकूया. म्हणून शेवटी अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय की अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढा. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की तू उठ आणि तू युद्ध कर. आता हे दोन्ही वेगवेगळं आहे. इकडे सांगितलंय तू उभा राहा आणि युद्ध कर, पण इकडे सांगितलंय की सर्व कुठलाही त्याग जरी तू केलास अंततः तुला ज्ञान मिळणार आहे. मग अर्जुनाचा प्रश्न आहे की मी उभा राहून युद्ध का करू? मी कुठलाही यज्ञ करणारे आणि मला ज्ञानच मिळणारे, तर मी डायरेक्ट प्रथम ज्ञान यज्ञच करीन. मी हे घोर युद्ध का करू? तर आता जे काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे तेच इकडे आहे. कुमुद माताजी वाचता का? हो माताजी, वाचते. कोरड्या मानसिक अनुमानापेक्षा भक्ती सेवा उत्तम. दुसऱ्या अध्यायाच्या श्लोक क्रम 11 ते 30 मध्ये कृष्णाने वर्णन केले आत्म्याचे ज्ञान. दुसरा अध्याय श्लोक क्रम 31 ते 37 विहित कर्तव्य स्पष्ट केलेले आहेत. दुसरा अध्याय श्लोक क्रम 42 ते 45 फलदायी क्रियाकलापांमुळे आत्म्याचे अडकणे. दुसरा अध्याय श्लोक क्रम 46 ते 53 भक्ती सेवेद्वारे कर्मफळातून मुक्तीची प्रतिक्रिया स्पष्ट करते. तिसरा अध्याय श्लोक क्रम 17 आणि 18 मध्ये ज्ञानातील व्यक्तीसाठी कोणतेही कर्म नाही हे स्पष्ट केले. अध्याय 4 श्लोक क्रम 33 मध्ये स्पष्ट केले आहे सर्व यज्ञाचा शेवट ज्ञान प्राप्तीत होतो. सर्व कर्म यज्ञाचे पर्यवसन दिव्य ज्ञानामध्ये होते. आणि चौथा अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात कृष्णाने पुन्हा अर्जुनाला उठून युद्ध करण्यास सांगितले. त्यामुळे अर्जुन गोंधळात पडला. संन्यास घ्या किंवा काम करा. युद्ध. हरे कृष्णा. आता आपण बघूया हे उत्तर काय आहे. कुमुद माताजी. येस माताजी. श्री भगवान उवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. परमात्म्याने उत्तर दिले कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्हीमुळे मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्यकर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्णा. म्हणजे इकडे काय सांगितलंय कृष्णाने की जर माझी प्राप्ती व्हायची असेल अर्जुना, तू कर्म संन्यास किंवा कर्मयोग दोन्हीनीही माझी प्राप्ती होऊ शकेल. आता कर्म संन्यास म्हणजे काय की भौतिक कर्मापासून संन्यास घ्यायचा. म्हणजे आपण नोकरी नाही करायची किंवा इतर ज्या भौतिक गोष्टी करतो किंवा भौतिक कर्म करतो ती कुठली कर्म करायची नाही. पण कर्म संन्यास म्हणजे याचा अर्थ नाही प्रत्येक कर्मापासून संन्यास घ्यायचा. झोप, ध्यान, मंदिरामध्ये सेवा किंवा तुम्ही भगवद्गीतेचा प्रचार प्रसार या सर्व गोष्टी, दान, तप या सर्व गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तर कर्म संन्यास म्हणजे भौतिक कर्मापासून संन्यास. आणि कर्मयोग म्हणजे काय की तुम्ही जे काय भौतिक कर्म करता ते कृष्णाच्या आनंदासाठी करायचं. म्हणजे एखादा माणूस नोकरी करू शकतो पण मिळालेले जे पैसे आहेत ते कृष्ण सेवेमध्ये जेव्हा तो पूर्ण तऱ्हेने लावतो त्याला कर्मयोग म्हणतात. आता समजा जर एक संन्यासी असेल, त्यांनी ठरवलं की आता मी पर्वतावर जाईन, एकटा बसीन, जप वगैरे करीन, मी भगवद्गीतेचा नामाचा प्रसार करीन, लोकांना शिकवीन आणि दान धर्म करीन, जे काय मला करता येईल ते सर्व काही मी करीन. आता एक
आता शिल प्रभुपाद आपण त्यांचं उदाहरण घेऊया. आता शिल प्रभुपादांनी काय केलं, त्यांचा स्वतःचा पर्सनल बँक अकाउंट सुद्धा नव्हता. देशात जाऊन त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला. लोकांना सांगितलं कृष्ण कोण आहे, तुमचं कृष्णाचं नातं काय आहे हे सांगितलं. बरं, इतक्यावर ते थांबले नाही. त्यांनी इस्कॉन मंदिरांची स्थापना केली. त्यांनी भगवद्गीता, भागवतम हे लोकांना समजावून सांगितलं. जपाचं महत्व, आपण जप का करायचा हे सांगितलं. एकही पैसा त्यांच्याकडे बँक अकाउंट मध्ये नव्हता. त्यांना जे काय मिळत होतं ते सर्व ते कृष्णाला अर्पण करत होते. तर अशा माणसाला म्हणतात कर्मयोगी. तर तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटतं श्रेष्ठ कोण आहे? कर्मयोगी म्हणजे श्रील प्रभुपाद हे श्रेष्ठ आहे, की तो जो संन्यासी आहे, जो पर्वतावर एकटा जाऊन जप करतोय आणि इतर गोष्टी करतो पण स्वतःसाठी करतोय? तर तुम्हाला काय वाटतं की श्रेयस्कर काय आहे, श्रेष्ठ काय आहे? श्रील प्रभुपादांनी केलेले श्रील प्रभुपादांनी, कारण त्यांनी काय केलंय, सर्व जगभर सर्वांना ते रोज कर्म करतात आणि त्यांचा उद्देश काय आहे की सर्वांना मी कृष्णाचं ज्ञान देईन, म्हणजे सर्व लोकांना कृष्णाची प्राप्ती होईल. त्यांना मिळालेल्या सर्व गोष्टी त्यांनी ते कृष्णाला अर्पण करतात. तर अशा तऱ्हेने हेच इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आता कुमुद माताजी, बरं, आता मला तुम्ही फक्त सांगा की तुम्हाला काय वाटतं की मानव सेवा ही माधव सेवा आहे का? काय वाटतं तुम्हाला? काय प्रश्न आहे मॅडम, समजला नाही. मानव सेवा ही माधव सेवा आहे का? मला हो, हा असं वाटतं. बरं, चालेल. आता आपण ही गोष्ट ऐकूया. या गोष्टीवरून आपल्याला समजेल की मानव सेवा ही माधव सेवा आपल्याला म्हणता येणार नाही पूर्ण तऱ्हेने. तर आता इकडे एक राजा होता. ही गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये 10व्या स्कंदामध्ये आलेली आहे. या राजाचं नाव होतं नृग. तर हा नृग राजा खूप दयाळू होता, खूप दानशूर होता आणि आपल्या प्रजेवर खूप खूप प्रेम करायचा. त्याची प्रजा म्हणजे त्याची मुलं बाळच होती. तो रोज फेरफटका मारायचा आणि आपल्या प्रजेमध्ये लोक संतुष्ट आहेत का हे जाणून घ्यायचा. आणि दुःख असतील तर काय दुःख आहेत, माझी प्रजा का दुःखी आहे, काय कमी आहे त्यांना, हे सुद्धा जाणून घ्यायचा, दुःखाचं कारण. आणि मग जर त्याला समजलं की लोकांकडे पैसे कमी आहे किंवा अन्न धान्य कमी आहे, तर तो त्याप्रमाणे दान करायचा. कधी वस्त्रदान, कधी अन्नदान, कधी गोदान, कधी सोन्याचं दान, असं तो एक सारखं दान करायचा, ज्याने त्याची प्रजा नेहमी सुखी आणि आनंदी राहील. आणि त्याचं भागवतामध्ये वर्णन दिलेलं आहे की नृगराजा तो दानशूर होताच, पण दानशूर म्हणजे केवढा, तो केवढं दान करायचा, जितक्या पावसाच्या धारा पृथ्वीवर कोसळतात, जितके वाळूचे कण या पृथ्वीवर आहेत किंवा जितके तारे आसमंतामध्ये आहेत, इतकं तो दान करायचा. तर इतकं दान तो आपल्या प्रजेच्या आनंदासाठी करायचा. माझी प्रजा सुखी राहिली पाहिजे, त्याला स्वतः काही नको होतं. तर अशा तऱ्हेने एकदा त्यांनी ठरवलं की आपण गोदान करूया आणि त्यांनी गोदान केलं. आणि ते सुद्धा
गाई आणि गाईचं वासरू असं दान त्यांनी केलं. परत गोदान केलं म्हणजे फक्त गाय आणि वासरू नाही, त्या गायीच्या गळ्यामध्ये सोन्याची घंटा, तिच्या अंगावर सुंदर रेशमी वस्त्र, त्याच्यानंतर तिची शिंग सुद्धा सोन्याची होती. तर अशा तऱ्हेने त्यांनी दान केलं आणि सर्वजण ते दान गोदान जे काय तो करत होता ते घेऊन चालले होते. आणि प्रत्येकाला किती दान केलं त्यांनी जवळजवळ 10,000 गायींचं दान केलं, प्रत्येकाला 10,000 गायी. मग सर्वजण त्यांच्या गायी घेऊन चालल्या होत्या. तर त्यांनी एक ब्राह्मण होता, तो त्याच्या गायीचा कळप घेऊन चालला होता आणि तितक्यात काय झालं, त्याच्या कळपातली एक गाय जी आहे ती त्या कळपातून बाहेर निसटली आणि पळत पळत राजवाड्यात गेली. आणि यांनी बघितलं, हा पण त्या गायीच्या पाठीमागे पळत पळत गेला. आणि आता राजा शेवटचं दान करत होता. ती गाय त्या शेवटच्या कळपामध्ये जाऊन मिसळली आणि मग हा ब्राह्मण आला आणि म्हणाला की माझी गाय माझ्या कळपातून पळत आली आणि या कळपामध्ये मिसळलेली आहे, तीच गाय मला परत द्या. मग राजा तर म्हणाला, पण मी आता दान केलेलं आहे, मग मी तुम्हाला दुसरी गाय देईन, हीच गाय तुम्हाला मिळणार नाही. हा ब्राह्मण खूप चिडला. तो म्हणाला, नाही, तुम्ही मला जे दान दिलंय तीच गाय मला परत दिली पाहिजे. मग त्यांनी या ब्राह्मणाला विनंती केली की तुम्ही जे काय मला की ती जी गाय आलेली आहे, मिसळलेली आहे तुमच्या कळपामध्ये, ती गाय तुम्ही या ब्राह्मणाला द्या. हा ब्राह्मण म्हणाला, तुम्ही दान केलेली वस्तू मी तुम्हाला परत देऊ शकणार नाही, मी ही गाय या ब्राह्मणाला देणार नाही. असं म्हटल्यानंतर राजाची पंचायत झाली. मग राजा या ब्राह्मणाला म्हणाला की हे बघ, या एक गायी ऐवजी मी तुला 1,00,000 गायी देईन. हा ब्राह्मण म्हणाला, मला तीच गाय पाहिजे. मग राजाने या ब्राह्मणाला सांगितलं, ती गाय दे या ब्राह्मणाला आणि त्या गायीऐवजी मी तुला 1,00,000 गायींचं दान करेन. त्यालाही पटलं नाही. असं झाल्यामुळे दोघांचं भांडण झालं आणि दोघेही असंतुष्ट झाले आणि ते घरी गेले. त्याच्यानंतर काही काळाने हा राजा वृद्ध झाला आणि मग शेवटी त्यांनी देहत्याग केला. त्यावेळेला त्याला यमराज घ्यायला आले आणि यमराजांनी अकाउंट बुक उघडलं या नृगराजाचं आणि त्यांनी बघितलं, अरे किती पुण्यात्मा आहे, याला आता मी माझ्याकडे कसा घेऊन जाऊ. तर त्यांनी बघितलं तर शेवटचं एकच कर्म त्यांनी वाईट केलं होतं, म्हणजे 2 जे ब्राह्मण होते त्यांना त्यांनी असंतुष्ट केलं होतं, त्याच्यामुळे त्याला पाप कर्म लागलं. तर यमराजाने विचारलं की तुम्हाला काय हवंय, हे तुम्ही मला सांगा, पाप कर्माचं फळ अगोदर हवंय की पुण्य कर्माचं फळ. तेव्हा नृगराजा म्हणाला, मला पाप कर्माचं फळ अगोदर हवंय. आणि मग लगेच यमराजाने त्यांना पुढचा जन्म दिला, तो म्हणजे सरड्याचा जन्म दिला. आता हा सरडा अनेक जंगलांमध्ये फिरत होता. फिरत फिरत तो एका विहिरीत येऊन पडला. ही जी विहीर आहे, या विहिरीत पाणी नव्हतं आणि तो बाहेर चढायचा प्रयत्न करत होता, पण त्याला चढता येत नव्हतं. तो एकसारखा खाली पडत होता. अनेक वर्ष तो या विहिरीत राहिला. मग त्याच्यानंतर एकदा याच वनामध्ये कृष्णाच्या पत्न्या आणि कृष्णाची मुले या वनामध्ये आली होती आणि तेव्हा त्या मुलांनी बघितला, हा सरडा आहे
आणि हा बाहेर चढायचा प्रयत्न करतोय पण त्याला चढता येत नाही. आणि त्या मुलांनी प्रयत्न केला या सरड्याला बाहेर काढायचा, पण ते असफल झाले. म्हणून त्यांनी कृष्णाला बोलवलं आणि सांगितलं या सरड्याला बाहेर काढा. कृष्णाने आपला डावा हात घातला विहिरीमध्ये आणि त्या सरड्याला बाहेर काढलं. कृष्णाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या सरड्याला दिव्य शरीर मिळालं. आणि दिव्य शरीर मिळाल्यावर कृष्णाने काय सांगितलंय की खरोखर तुम्ही खूप चांगली कर्म केली. बघा, तुमच्यासाठी विमान आलंय आणि आता तुम्ही विमानात बसा आणि स्वर्गामध्ये अनेक अनेक वर्ष आनंद उपभोगा. आणि तेव्हा मृगराजा होता, त्याला समजलं की कृष्ण कोण आहे. त्यांनी कृष्णाला नमस्कार केला. आता त्याला ज्ञान मिळालं आणि मग आता त्याचा पुढचा प्रवास चालू झाला. कृष्णाने सांगितलं का या मृगराजाला की तुम्ही खूप चांगले होता, तुम्ही प्रजेसाठी सर्व काही केलं. आता तुम्ही गोलोक वृंदावनामध्ये माझ्या धामामध्ये या, स्वर्गात जाऊ नका. मृगराजाने आपल्या स्वतःच्या आपल्या स्वतःचा काही फायदा व्हावा म्हणून त्यांनी काही केलं नव्हतं. प्रजेसाठी सर्व काही केलं होतं, पण तरीही त्याच्यामध्ये त्याची इच्छा होती. काय होती? माझी प्रजा. म्हणजे जेव्हा आपण मी म्हणतो ना, तेव्हा ते काम होतं. माझी प्रजा सुखी राहावी असं त्यांनी म्हटलं. आणि प्रजेला सुखी ठेवताना कुठेही कृष्ण मध्ये नव्हता. म्हणून ही जी मानव सेवा त्यांनी केली याचं रूपांतर माधव सेवेमध्ये झालं नाही. आणि परिणाम काय झाला की त्याला स्वर्गाची प्राप्ती झाली, त्याला कृष्णधामाची प्राप्ती झाली नाही. कुमुद माताजी आहात का? बरं. प्रपंचिकताय बुद्ध्या हरि संबंधी वस्तुना मुमुक्षुभि परित्यागो वैराग्यम फालतू कथ्यते. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. आता त्याग करताना आपल्याला जाणलं पाहिजे की हा जो त्याग आहे हा आपण खऱ्या अर्थाने करतोय का. आता समजा जर एका माणसाकडे खूप पैसा आहे, जर आता त्यांनी सगळा पैसा त्यांनी जाणलं की हा जो पैसा आहे हा कृष्णामुळे मला मिळालेला आहे, कृष्णाने मला बुद्धी दिली आहे म्हणून मी तो पैसा मिळवू शकतोय. म्हणून जर त्यांनी तो मिळालेला सगळा पैसा कृष्णाच्या सेवेसाठी जर वापरला तर आपण काय म्हणू, त्याचा त्याग पूर्ण आहे. पण तेच एक संन्यासी आहे आणि संन्यासी म्हणेल, समजा जर संन्यासी असं म्हणाल पैसे वगैरे मी पैशांपासून दूर आहे, मी पैशाला हात लावत नाही, मी पैसे स्वीकारत नाही का, कारण पैसे म्हणजे माया आहे. जर त्याचं म्हणणं असेल तर काय होईल, त्याचा त्याग अपूर्ण असे म्हटले जाईल. आता समजा जर आता मी तुम्हाला शिकवताना लॅपटॉपचा वापर करत आहे. आता मी जर म्हटलं की नाही, मी सर्व मायेच्या वस्तूंपासून खूप लांब आहे, मी फक्त जप करते, मी इतर लॅपटॉप मोबाईल वगैरे याचा वापर अजिबात करत नाही, तर हे बरोबर आहे का? हे चुकीचं आहे. पण लॅपटॉपचा जर वापर, मोबाईलचा वापर आपण कृष्णासाठी केला तर मग तो जो त्याग आहे आपण त्याला म्हणू शकतो की तो पूर्ण आहे. आता श्रील प्रभुपाद एकदा जर्मनीमध्ये
होते तेव्हा एक रिपोर्टर आला आणि रिपोर्टरनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. ते रिपोर्टर म्हणाले की तुम्ही संन्यासी आहात हे मी कसं मानू? संन्यासी म्हणजे कसे असतात की ते छोट्या घरी राहतात किंवा ते मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरत नाही. पण मला तर इकडे असं दिसतंय तुम्ही केवढ्या मोठ्या मंदिरात जणू काय एक महालच आहे अशा महालात राहता. तुम्हाला कितीतरी तुमचे शिष्य आहेत जे तुमच्या सेवेमध्ये आहेत. तुम्ही प्रवास करताना गाडी एरोप्लेन याच्याशिवाय तुम्ही प्रवास करत नाही. तर मग मी कसं समजू की तुम्ही संन्यासी आहात? तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं की आम्ही खूप रिमोट प्लेसेस मध्ये जिकडे कुठलीही ट्रेन किंवा प्लेन पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी आम्ही जातो. तिकडे आम्ही आमच्या गाड्यांचा वापर करतो आणि जेव्हा आम्ही तिकडे जातो तेव्हा आम्ही लोकांना कृष्ण ज्ञान देतो. त्यांना भगवद्गीतेची पुस्तकं वाचायला सांगतो. बुक डिस्ट्रीब्युशन करतो. तर मग श्रील प्रभुपादांनी आपल्या एका शिष्याला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की या रिपोर्टरना सांग की आपल्याकडे किती गाड्या आहेत. मग त्या शिष्याने सांगितलं की आमच्याकडे 9 व्हॅन आहेत आणि आमच्या गुरुना म्हणजे श्रील प्रभुपादांना आम्ही एक सोन्याची गाडी ठेवलेली आहे. मग श्रील प्रभुपादांनी त्या रिपोर्टरला विचारलं की तुला काय वाटतं की हे जे सगळं हे व्हॅन आहे ही सोन्याची गाडी आहे हे सगळं माझं आहे का? ते विचारलं की आपलं असं काय असतं या जगामध्ये आणि जोपर्यंत ती गोष्ट आपली नसते तोपर्यंत आपण त्याग करूच शकत नाही. तर नारद मुनींनी सांगितलेलं आहे की आता आपण असं म्हणू शकतो की हे शरीर माझं आहे. पण खरोखर हे शरीर आपलं आहे का? नाही. मग हे शरीर कोणाचं आहे आपण असं म्हणू शकू का? शरीर हे आत्म्याचं आहे. आपण तेही म्हणू शकणार नाही कारण आत्मा सुद्धा या शरीराला सोडून जातो. बरं, आत्मा शरीराला सोडून गेल्यावर आपण काय म्हणतो का की हे शरीर या माणसाच्या आईचं आहे किंवा वडिलांचं आहे? नाही. आपण काय करतो? हे जे शरीर आहे हे आगीला अर्पण करतो. म्हणजे काय? हे शरीर आगीचं झालं का? नाही. काही जण हे शरीर जे आहे हे पृथ्वीला अर्पण करतात. काही जण जी पारसी लोक असतात ते एक कूप असते त्या मध्ये या सर्व किंवा एक विहीर असते त्यामध्ये या सर्व मृत देहांना टाकतात आणि मग जे हिंस्र प्राणी किंवा गिधाड असे येऊन त्या शरीरांना खातात. म्हणजे मग आता काय म्हणायचं? हे शरीर कोणाचं आहे? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं यापैकी हे शरीर या पशु पक्ष्यांचं नाहीये, पृथ्वीचं नाहीये, अग्नीचं नाही आहे. ज्यांनी या शरीराला ज्यांनी या माणसाला जन्म दिला ते माता पिता त्यांचं सुद्धा शरीर नाहीये. शरीर हे फक्त कृष्णाचं आहे आणि ते कृष्णाच्या सेवेसाठीच वापरलं पाहिजे. जेव्हा असा आपण त्याग करतो तेव्हा हा त्याग परिपूर्ण आहे असं आपण समजावं. कर्मयोग की कर्म संन्यास ज्ञेय सनित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधनात् प्रमुच्यते. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाचीही इच्छा करत नाही तो सदैव संन्यासी समजला पाहिजे. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला
असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. आता इकडे महत्वाची गोष्ट सांगितली, जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही. असं कृष्णाने का सांगितलंय? कारण अर्जुन द्वेष करतोय की हे युद्ध म्हणजे काय, मी करतोय ते घोर पाप आहे, मला युद्ध करायचं नाही. तर कर्म आपण केलं पाहिजे, कर्माचं फळ कृष्णाला अर्पण केलं पाहिजे, पण कर्म करताना द्वेष भावना असली नाही पाहिजे आपल्यामध्ये. तर आपल्यामध्ये द्वेष कधी येणार नाही जेव्हा आपण हे जे कर्म आहे हे कृष्णाच्या आनंदासाठी करतोय, आपल्या आनंदासाठी नाही, तेव्हा आपण त्या कर्माशी अटॅच्ड होत नाही. बघा, समजा जर एक वेटर असेल आणि तो आलेल्या हॉटेलमधल्या लोकांना त्यांना जे काय आवडतंय तो ते देत आहे. आता तो जर म्हणाला की मला दही वडा आवडत नाही, मला बटाटा वडा आवडतो, मी दही वडा देणार नाही, मी बटाटा वडाच देईन, तो असं त्याच्या कर्मामध्ये त्याला काय आवडतं त्याला काय आवडत नाही हे करू शकत नाही. किंवा तो असं का करू शकत नाही? कारण जो भोक्ता आहे तो हॉटेलमधले मध्ये आलेला कस्टमर आहे, त्याला काय आवडीचं हवं आहे ते त्या वेटरनी दिलं पाहिजे. आणि असं जेव्हा आपण करतो, कर्माचा द्वेष न करता आपण जेव्हा कर्म करतो आणि फळाची अपेक्षाही आपण जेव्हा करत नाही, अशाला संन्यासी असं म्हटलं पाहिजे. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की संन्यासी सुद्धा कर्म करतो, पण त्याला फळाची इच्छा नसते आणि तो कर्माचा द्वेष करत नाही. आता इकडे एक गोष्ट सांगितली, हरिदास ठाकूर हे खूप मोठे संन्यासी होते आणि त्यांना ते रोज 3 लाख वेळेला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र म्हणायचे. चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नाव ठेवलं होतं नाम आचार्य. आणि जे कृष्णाचे नाम घेतात, कृष्णाचे शुद्ध भक्त असतात, ते खरोखर प्रसिद्धच होतात. त्यांना भेटायला लांबून लांबून अनेक लोक येत असे. आता हे जे हरिदास ठाकूर होते ते मुस्लिम होते. मुसलमान असल्यामुळे ते त्या गावातले जे काझी होते त्यांना हे अजिबात पसंत नव्हतं. त्यांच्या पोटात दुखायला लागलं की एवढे लोक येत आहेत आणि हरिदास ठाकूरांना रोज भेटतायत, नमस्कार करतायत, आणि हा तर मुसलमान आहे आणि हरे कृष्ण मंत्र म्हणतोय. म्हणून त्यांनी एक योजना केली की या हरिदास ठाकूर जे आहे, आता यांना आपण यांचं नाव बदनाम करूया, यांची बदनामी करूया. म्हणून त्यांनी एका वेश्येला बोलवलं आणि सांगितलं की तू हरिदास ठाकूरांच्या घरी पूर्ण संध्याकाळ आणि रात्र जा आणि मग दुसऱ्या दिवशी तू पोलीस स्टेशनवर ये, बाकीचं सगळं मी सांभाळून घे. आणि त्या वेश्येला भरपूर पैसे वगैरे दिले आणि ती वेश्या त्यांच्या घरी गेली, संध्याकाळी गेली, व्हरांड्यात गेली आणि हरिदास ठाकूरांना म्हणाली मला तुमच्याकडे काही बोलायचंय. हरिदास ठाकूर म्हणाले हो हो आपण बोलूया, तुम्ही आता थोड्या वेळ बसा, माझा जप चाललाय, माझा जप झाला रे झाला की मी तुमच्याकडे बोलू. मग ती व्हरांड्यामध्ये बसली. हरिदास ठाकूर त्यांचा जप करायला लागले. संध्याकाळ झाली, रात्र झाली, त्यांचा जपच संपेना. पहाट झाली, सकाळ झाली. मग सकाळ झाल्यावर ती वेश्या आपल्या घरी गेली. परत दुसऱ्या दिवशी आली, दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला आणि परत तिसऱ्या दिवशी आली, तिसऱ्या दिवशीही तोच प्रकार घडला. आणि आता मात्र ही वेश्या भरपूर चिडली आणि चिडून ती म्हणाली की माझ्यासाठी कुठलाही पुरुष थांबत नाही
मी कुठल्याही पुरुषासाठी थांबत नाही, पण तुमच्यासाठी मी 3 दिवस थांबले आणि मला जाणायचं आहे की स्त्री सुखापेक्षा जास्त आनंद तुम्हाला हा महामंत्र मिळून, हा महामंत्राचा जप करून कसा मिळत आहे हे मला सांगा. स्त्री सुखापेक्षा जो उच्च आनंद आहे तो आनंद मला सुद्धा घ्यायचा आहे. आता बघा, ही जी वेश्या आहे ही 3 दिवस आली, 3 दिवस थांबली. हरिदास ठाकूर हे महामंत्रामध्ये अगदी मग्न होते. मग हरिदास ठाकूर तिला म्हणाले, तुम्ही जे काय आता मला म्हणाला यासाठी मी थांबलो होतो. आता तुम्ही तुमच्या घरी जा. तुम्ही तुमचे जे सगळे वस्त्र आहेत, सोनं आहे, दागिने आहेत, हे सगळं वैष्णवांना द्या अथवा कृष्ण मंदिरात द्या. आणि तुमचे सगळे केश जे आहेत ते सगळे कापा, पूर्ण गोटा करा, टक्कल करा आणि मग माझ्याकडे या. आणि ही जाते घरी, आपलं सगळं घर दार सगळं काही विकते, सोनं दागिने विकते, केस पूर्ण कापते, टक्कल करते आणि हरिदास ठाकूरांकडे येते. मग हरिदास ठाकूर तिला या महामंत्राची दीक्षा देतात आणि तिला सांगतात की बाहेर तुळशी वृंदावन आहे माझ्या अंगणात, तिकडे बसून तुम्ही महामंत्र म्हणा. आणि ती महामंत्र म्हणायला लागते आणि मग लगेच हरिदास ठाकूर तिकडनं निघून जातात. आता ही सुद्धा पुढे मोठी वैष्णवी होते आणि तिला सुद्धा भेटायला अनेक लोक येऊ लागतात. तर अशा तऱ्हेने इकडे हरिदास ठाकूरांची ही जी गोष्ट आहे ही चैतन्य चरितामृतात आलेली आहे. कुमुद माताजी आल्यात का? माताजी मी आली. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमिवांबसा. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही, जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. आता बघा, कमळाचं पान जे कमळ जे आहे तर ते नदीच्या खालची जी माती असते किंवा जिकडे दलदल असते तिकडनं त्याचा जन्म होतो. पण जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हा पाण्याच्या वर ते जे कमळ आहे ते सूर्यप्रकाशाकडे, म्हणजे जी माती आहे, जे अज्ञान आहे तिथपासून त्याचा प्रवास प्रकाशाकडे होत आहे. आता तेच आपल्याला कमळाकडून शिकायचंय की त्याचा जन्म पाण्यातून झाला, पण तरी हे जी कमळाची पानं आहेत ते पाणी आपल्यावर कधीच ठेवून घेत नाही, ते पाण्याने कधीच ओले होत नाही. पाणी आलं रे आलं की ते पाणी घसरून त्या पानांवरून जातं. म्हणजे हे जे कमळाचं पान आहे त्याचा जन्म पाण्यातून झालाय, तरीही कमळाचं पान पाण्याबरोबर कधीही संग करत नाही. त्याचप्रमाणे आपला जन्म या भौतिकामध्ये झालेला आहे. या भौतिक विषयांशी संग न करता आपण संग नेहमी कृष्ण किंवा कृष्णाचे भक्त आहेत यांच्या बरोबरच केला पाहिजे. आणि हे उदाहरण असं जर आपण केलं तर मग पाप कर्माचा प्रभाव जो आहे तो आपल्यावर पडत नाही. आता हे उदाहरण सांगायला त्यांनी श्रील प्रभुपादांचं उदाहरण दिलंय. ते सुद्धा कसे होते? कमळासारखे होते. ते अमेरिकेमध्ये गेले. अमेरिकेमध्ये त्यांच्या आजूबाजूची लोक कोण होती? हिप्पी होती, ज्यांना भारतीय संस्कृती अजिबात माहित नव्हती. स्मोकिंग, ड्रिंकिंग, त्यांचे गर्लफ्रेंड्स बॉयफ्रेंड्स होते, ते सर्व नॉनव्हेज खायचे, म्हणजे अजिबात, म्हणजे अगदी विपरीत संस्कृती होती.
आणि अशा लोकांबरोबर ते राहिले. ज्याप्रमाणे कमळ चिखलातून आणि पाण्यातून वर येतात, अशा चिखलामध्ये ते राहिले आणि तिकडे राहून त्यांच्यावर काही परिणाम झाला का? अजिबात झाला नाही. ही लोक दारू घेत होती, सिगरेट ओढत होते, नॉनव्हेज खात होते, पण याचा जरा सुद्धा परिणाम त्यांच्यावर झाला नाही, कारण त्यांचं कनेक्शन कोणाबरोबर होतं? कृष्णाबरोबर होतं. ते हे जे काही करत होते, लोकांना ज्ञान देत होते, ते कोणाच्या आनंदासाठी देत होते? कृष्णाच्या आनंदासाठी देत होते. अशा तऱ्हेने आपण कर्म केलं तर पाप कर्माचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. मी आवाज येतोय ना? हो. तर आता इकडे आपल्याला काय समजतं की आपण आतापर्यंत काय शिकलो की कर्म हे केलंच पाहिजे. कुठेही कृष्ण भावना भावित जीवनात सांगितलेलं नाही तुम्ही कर्मापासून संन्यास घ्या. तुम्ही कर्म केलं पाहिजे, पण कसं कर्म केलं पाहिजे की कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. गुरूंकडून जाणून घेतलं पाहिजे कर्तव्य काय, अकर्तव्य काय, कर्म काय, निकर्म काय, अकर्म काय, असं केलं पाहिजे. आपण कृष्णाला शरण गेलं पाहिजे, कर्म केलं पाहिजे, पण तो कर्म योग झाला पाहिजे. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की जो नम्र जो आहे तो कोण आहे? आपल्याला काय वाटतं? नम्र म्हणजे जो माणूस कोणाला ओरडत नाही, रागावत नाही, भांडत नाही, अशाला आपण काय म्हणतो की हा माणूस नम्र आहे. पण भगवद्गीता किंवा शास्त्र आपल्याला काय सांगतात? आता ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव शपाके च पंडिता समदर्शिनः. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्णा. म्हणजे इकडे आपल्याला काय सांगितलंय? नम्र कोण आहे? ज्याला सर्व भूतांमध्ये, सर्व प्राण्यांमध्ये परमात्मा दिसतो, त्याला नम्र आहे, त्याला नम्र म्हणतात. म्हणजे जेव्हा आपल्याला सर्वांमध्ये परमात्मा दिसतो तेव्हा आपण कोणाचाही द्वेष करणार नाही, प्रत्येकाला आदराने वागवू. आणि असा जो आहे तो आपल्या फायद्यासाठी एकाला जरी आवडत नसेल तरी आदराने वागेल असं करणार नाही. परमात्मा आहे ना, तो प्रत्येकाला परमात्मा स्वरूप समजेल आणि आदराने वागवेल, असा माणूस खरा नम्र असतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ये हि संस्पर्शजा भोगाः दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न तेषु रमते बुधः.
एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्त्रोतांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्णा. आता हे सांगण्यासाठी श्रीमद भागवतम मधली काही उदाहरणं दिलेली आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की समजा जर एक दिवस आहे की खूप उकडतंय आणि खूप उकडते, अगदी उन्हाळा सहन होत नाहीये, आणि समजा जर आपण चाललोय आणि वाटेत एक साप आहे आणि मी तुम्हाला सांगितलं हा साप ना तुमच्या गळ्यात घाला, ऑटोमॅटिकली तुम्हाला एकदम थंड वाटेल, तर तुम्ही कराल का ते? नाही. नाही. का बरं? सापाला घाबरणार ना. आणि साप कदाचित विषारी असेल तर मग आपल्याला आपला मृत्यू, तर तुम्ही अजिबात करणार नाही. तर जो खरा ज्ञानी असतो त्याला माहिती असतं की हे जे इंद्रिय सुख आहे हे म्हणजे विषा समान आहे आणि त्या इंद्रिय सुखांपासून तो खूप लांब असतो. पण होतं काय जेव्हा, आता इकडे बघा त्यांनी सांगितलेलं आहे, एक श्रीमद भागवतम मधलंच हे आहे की तुम्ही जर बघितलं असेल की पावसाळा संपला की साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जर तुम्ही बाल्कनीमध्ये एक दिवा लावला तर हे जे पतंग आहेत, मॉथ्स आपण म्हणतो त्यांना, ते या प्रकाशाकडे आकर्षित होतात आणि बल्बवर जाऊन ते चिकटतात. आणि दुसऱ्या दिवशी जर बघितलं तर खाली या पाखरांचा ढीग भरलेला असतो, म्हणजे झाडू घेऊन झाडावं लागतं. तर हे जे ही जी पाखरं असतात ही प्रकाशाने खूप आकर्षित होतात आणि ते जातात, प्रकाशाच्या जवळ जातात, पण या प्रकाशामुळेच त्यांचा मृत्यू होतो. आता इकडे हरण दाखवलंय. हरणाला पकडायचं असेल तर सुंदर बासरी किंवा सुंदर संगीत जर वाजवलं तर हरण आकर्षित होतं. आता इकडे जेव्हा ते सुंदर संगीत ऐकतं तेव्हा त्याचे कान जे आहे ते त्या दिशेने त्याला घेऊन जातात आणि मग जो शिकारी असतो तो जाळं त्यांनी टाकलेलाच असतं, त्या जाळ्यामध्ये हे हरण अडकतं. आता हा भुंगा एरवी एका लाकडातून एका बाजूनी ते लाकूड पोखरू शकतो आणि दुसऱ्या बाजूनी येऊ शकतो. पण जेव्हा हा जो भुंगा आहे, एक सुंदर फूल आहे, कमळ किंवा दुसरं कुठलंही फूल असेल, त्याला सुंदर सुगंध आहे, त्या सुगंधाशी तो इतका आकर्षित होतो की संध्याकाळ झाली तरी तो या फुलाला सोडत नाही, बाहेर जात नाही. आणि मग काय होतं, ते फूल बंद होतं, पाकळ्या बंद होतात आणि प्राणवायू नसल्यामुळे त्याचा मृत्यू होतो. म्हणजे इकडे हा सुगंधाशी आकर्षित होतो. सापाला पकडायला काय करतात कोळी लोक, जे त्यांचं बेट असतं त्याला ते कुठला तरी खाद्य पदार्थ जो आहे तो चिकटवतात किंवा अडकवतात आणि मग जो मासा आहे त्याची जिव्हा जी आहे त्याला एकसारखं, काही तुम्ही माशांना बघितलं तर एकसारखे ते तोंड उघडत असतात, त्यांना खायचं खूप आकर्षण असतं म्हणून ते खायला जातात आणि हा जो आकडा आहे हा त्यांच्या तोंडात अडकतो आणि मग ते कोळ्याच्या जाळ्यामध्ये अडकतात. तर अशा तऱ्हेने या प्राण्यांमध्ये त्यांचा जो मृत्यू आहे त्यासाठी एक एक इंद्रिय जबाबदार आहे. आता हत्तीचं बघूया. जर एखाद्या हत्तीला पकडायचं असेल तर माणसं काय करतात, एक मोठा खड्डा
खणतात आणि त्यावर गवत ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला एक हत्ती ठेवतात आणि तिला ट्रेन केलेलं असं असतं कसं पळायचं. आणि त्या हत्तीणीला बघून स्पर्शासाठी कासावीस होतो आणि तो त्या हत्तीणी जवळ जायला बघतो आणि ती हत्ती अशा तऱ्हेने पळते की शेवटी बरोबर हा हत्ती या खड्ड्यात येऊन पडतो. तर तुम्ही बघा, हे जे पशूंचं राज्य आहे, जे अॅनिमल किंगडम आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा एकच इंद्रिय अतिशय बलवान असतो आणि एक इंद्रिय तो इतका बलवान असतो की तो एकच इंद्रिय त्यांना लवकर त्यांच्या मृत्यूकडे घेऊन जातो. आणि आपण म्हणजे मानव जे आहोत त्याच्यामध्ये ही पाचीच्या पाची इंद्रिय अतिशय बलवान असतात. म्हणजे आपण किती झपाट्याने आपल्या मृत्यूकडे जाते. इकडे मृत्यू म्हणजे जन्म मृत्यू हे चक्र आहे. या चक्रामध्ये आपण अडकतो, आपण त्या चक्रातून बाहेर पडूच शकत नाही. का? कारण आपल्या या इंद्रियांच्या विषयामध्ये आपण अडकून राहतो. मग आता तुम्ही जसं मला सांगितलं, तुम्हाला ज्ञान होतं, बुद्धी होती की मी सापाला गळ्यात टाकणार नाही. का नाही टाकणार? कारण सापाचं विष, सापाने जर मला दंश केला तर सापाच्या विषाने मला मरण येईल. का? तुम्हाला बुद्धी आहे. त्याचप्रमाणे कृष्णाचं ज्ञान ज्याला आहे, ज्याला खरोखर बुद्धी आहे, तर हा व्यक्ती जो आहे हा इंद्रियांच्या संपर्कात येत नाही. तो इंद्रियांना अगदी संयमित ठेवतो. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, स्थिताधीर मुनी कसा असतो? कासवाप्रमाणे असतो. इंद्रिय विषय बघितले की कासव जसं आपलं अवयव आत घेईल त्याप्रमाणे तो इंद्रिय आत घेतो. हे बघा, हे जे मानव राज्य आहे, जे आपल्या पृथ्वीवर काय चालतं? कोणाला संपत्ती हवी असते, कोणाला परस्त्री सुख हवं असतं. बघा, इकडे कोणाला मारतय, कोणाला पॉवर हवी असते. तर अशा जेव्हा इंद्रियांच्या विषयांमध्ये आपण अडकतो तेव्हा तो खरोखर आपला मृत्यू असतो, जन्म मृत्यू चक्रात अडकतो. त्याच्यातून जर आपल्याला सुटायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? हरिनाम संकीर्तन. आता शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. सर्व यज्ञ आणि तपस्याचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्णा. आता हा जो श्लोक आहे याला म्हणतात पीस फॉर्म्युला किंवा शांती सूत्र. आणि या 3 महत्वाचे शब्द आहेत: भोक्तारम, सर्वलोक महेश्वरम आणि सुहृदम. तर प्रत्येकाचा आपण अर्थ जरा डिटेल मध्ये बघूया. भोक्तारम म्हणजे काय? कृष्ण काय सांगतोय की मी भोक्ता आहे, आय एम द एन्जॉयर. मग कृष्ण डिमांड का करतोय की सगळं तुम्ही करा आणि सगळं मला द्या? का? कारण मी भोगताय. असं का करतोय? कारण बघा, समजा जर एखादं राज्य असेल, राज्यामध्ये पंतप्रधान असतो, कंपनीचा CEO असतो, एखादी शाळा असते, शाळेचा प्रिन्सिपल असतो. समजा जर प्रिन्सिपल नसता, प्राईम मिनिस्टर एका राज्याला नसेल, तर काय होईल की त्या देशाची उन्नती होणार नाही. त्या देशामध्ये सगळं डिसऑर्डर, कन्फ्युजन, किओस, सगळा गोंधळ असेल. पण
समजा जर कंट्रोल करणारा एक चांगला पंतप्रधान असेल तर मग काय की सर्वांची उन्नती होते. आता आपल्यामध्ये एक टेंडन्सी असते बघा, आपण जे जे काही कर्म करतो ते दुसऱ्यांच्या आनंदासाठी करतो, पण होतं कसं ते विपरीत असतं. आपण आपल्या आनंदासाठी आपल्या परिवाराच्या आनंदासाठी सर्व काही करत असतो, पण कृष्ण काय सांगतो, भोक्तारम यज्ञ तपसा, सर्व यज्ञ आणि तपांचा भोक्ता मी आहे असं सांगतो. आता लहान मुलाला जर तुम्ही प्रश्न विचारला की तू का बरं इतका अभ्यास करतोय, पटकन लहान मुलं सांगतात की मग माझ्या आईला आनंद होतो, बाबांना आनंद होतो आणि मग ते मला आईस्क्रीम घेऊन देतात किंवा आई मला काहीतरी गिफ्ट देते. पटकन सांगतात ते की माझ्या आई वडिलांना आनंद होतो. मग एखाद्या माणसाला विचारलं की तुम्ही इतकी दिवस रात्र नोकरी का करताय, इतके कष्ट का करताय, मग ते सांगतील की कारण माझी बायको, माझी मुलं, माझे आई, माझे वडील जे आहे ते आनंदाने त्यांना राहता येईल म्हणून मी त्यांना सांगतो, म्हणून मी इतके कष्ट करतो आणि पैसे मिळवतो. मग एखाद्या बॉसला विचारलं की तुम्ही इतकं ओव्हरटाईम का करता, मग हा बॉस सांगेल कारण ओव्हरटाईम मी केलं तर आमची जी कंपनी आहे तिला आणि खूप क्लायंट्स मिळतील किंवा कंपनीला चांगला प्रॉफिट होईल आणि चांगला प्रॉफिट झाल्यावर मला सुद्धा प्रमोशन मिळेल किंवा माझ्या पगारात वाढ होईल किंवा माझी ही जी खुर्ची आहे ही कायम टिकेल. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा काही करत असतो आनंद दुसऱ्यांच्या आनंदासाठी, मग तो मुलगा आई वडिलांच्या आनंदासाठी, एखादा नवरा आपल्या पत्नी मुलांच्या आनंदासाठी काम करतो, तर एखादा बॉस आपल्या कंपनीला चांगला प्रॉफिट व्हावा म्हणून काम करतो. पण होतं काय, इकडे सगळं उलट झालेलं असतं. तुम्ही कितीही दुसऱ्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करा, कितीही दुसऱ्यांचा संतोष होण्यासाठी तुम्ही काम करा, खरं बघायला गेलं तर कोणालाही संतोष किंवा आनंद मनापासून होत नाही. एखादा माणूस खूप चांगले पैसे कमवतो, त्याच्या फॅमिलीला तुम्ही विचारा, ते म्हणतील हो खूप काम करतायत, चांगले पैसे मिळवतात, पण कुठेतरी पैसे कमी पडते, जागा कमी पडते, किंवा हे दोन्ही जागा पैसा भरपूर असेल तर म्हणतील अहो हे पैसे मिळवतात पण काय उपयोग, रात्री 11-12ला घरी येतात, आम्हाला एक दिवस सिनेमाला जाता येत नाही, वेकेशनला एक दिवस जाता येत नाही, काय उपयोग आहे. म्हणजे कुठेतरी असंतोष हा दिसतो. एखादी गृहिणी जेव्हा स्वयंपाक करते, आता कोण आहे का गृहिणी, मला सांगेल का की तुम्ही स्वयंपाक करताना तुम्ही स्वतःचा विचार करता की परिवाराचा विचार करता, की तुम्हाला स्वतःला काय आवडतं तोच स्वयंपाक करता की इतरांचा विचार करता, सांगा. इतरांचा विचार करतात, बरोबर. परिवाराचा. हा, तर तुम्ही पहिल्यांदा इतरांचा विचार करता. स्वतःचा जरी केला तरी तो अगदी काही दिवस असू शकेल, पण किंवा एखादा पदार्थ असू शकेल, पण जनरल काय आहे, तुम्ही इतरांना काय आवडतं तोच स्वयंपाक करता. म्हणजे स्वयंपाक करताना दुसऱ्यांच्या आनंदासाठी तुम्ही स्वयंपाक करत आहे. पण तरी असं होतच ना की माणसं कंटाळतात, घरची म्हणतात रोज रोज तेच पदार्थ आहे, काही व्हरायटीच नाहीये, तू काहीतरी चायनीज शिक किंवा मेक्सिकन, इटालियन अशा डिशेस करत जा. म्हणजे कितीही तुम्ही केलं तरी कुठेतरी असंतोष हा दिसतोच. तर तुम्ही तुम्ही कोणासाठी जेव्हा या जगामध्ये काम करताय, तो जो माणूस किंवा ती जी माणसं आहे ती पूर्ण तऱ्हेने संतुष्ट राहू शकत नाही. मग काम कसं करायचं, आपण कृष्णाचे अंश आहोत, कृष्णासाठी आपण, कृष्णाच्या आनंदासाठी आपण
कर्म करायचं. जेव्हा एखादी गृहिणी कृष्णाच्या आनंदासाठी स्वयंपाक करेल आणि प्रसाद म्हणून आपल्या परिवाराला देईल, तेव्हा मात्र प्रत्येक जण तृप्त राहील, संतोषी राहील. एखादा माणूस ऑफिसमध्ये जातोय, नोकरी करतोय, तो पगार आणल्यावर पगारातला थोडा भाग पहिल्यांदा जेव्हा तो कृष्णाला अर्पण करेल, तेव्हा त्याच्या कुटुंबामध्ये आनंद नांदेल. हे श्रील प्रभुपादांनी खूप छान समजावून सांगितलंय की बघा, आपल्याला अनेक अवयव आहेत. डोळे, कान, नाक, दात, जिव्हा, हात, पाय. आता हाताचं काम काय आहे की अन्न घ्यायचं, तोंडात टाकायचं आणि ते पोटाला द्यायचं. मग पोटाला ते अन्न मिळाल्यावर प्रत्येक अवयवाला, हाताला सुद्धा पोषण मिळतं आणि हात कसा होतो, सबळ होतो. आता समजा जर हाताने म्हटलं की मी हे अन्न माझ्या हातातच ठेवणार आहे, मी पोटाला देणारच नाही, परिणाम काय होणार आहे, हाताची शक्ती जाणार आहे, हातालाच अन्न मिळणार नाहीये. म्हणजे जेव्हा पोटाला अन्न मिळतं तेव्हा हात कसा असतो, हात आनंदी असतो, सबळ असतो. आता हाताची व्हॅल्यू जी आहे ती फक्त जेव्हा तो या शरीराशी अटॅच्ड आहे तेव्हाच हाताला व्हॅल्यू आहे. एक हात कापलेला आहे आणि तो हात याच्यामध्ये पडलेला आहे, रस्त्यावर पडलेला आहे, त्या हाताची व्हॅल्यू काय आहे, शून्य आहे. कोणीही त्या हाताला व्हॅल्यू देणार नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्टेड असतो, आपण इनव्हॅल्युएबल असतो, आपल्याला पूर्ण व्हॅल्यू असते. आपण जेव्हा कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कर्म करतो, आपल्याला परमानंद मिळतो. ज्याप्रमाणे हात अन्न पोटाला देतं तेव्हा हात सुद्धा सबळ होतो. त्याचप्रमाणे कृष्णाला जेव्हा आनंद देतो आपण, कृष्ण आपल्याला परमानंद देतो, आपण सुद्धा आनंदित होतो. तर हा भोक्ताराम यज्ञ तपसा हा अर्थ आहे. आता सर्व लोक महेश्वरम, सर्व लोक महेश्वरम म्हणजे मी सर्वांचा ईश्वर आहे. आता भोक्ताराम यज्ञ तपसांचा आणि एक मी तुम्हाला अर्थ सांगते. कृष्ण म्हणतो की मी भोक्ताय, मी एन्जॉयर आहे. आता जर तुम्ही शास्त्रामध्ये बघितलं तर प्रभू रामचंद्रांनी रावणाविरुद्ध युद्ध केलं आणि ते जिंकले. आता त्यांनी जिंकल्यावर ती लंका हडप केली का, तिकडे आपला ध्वज लावला का, की त्यांनी ती लंका विभीषणाला दिली, त्याला राजसिंहासनावर बसवलं, त्यांनी ती घेतली नाही लंका, त्यांनी विभीषणाला राजसिंहासनावर बसवलं. मग भक्त प्रल्हाद, हिरण्यकश्यपूनी भक्त प्रल्हादला खूप त्रास दिला. तेव्हा नरसिंह देवानी हिरण्यकश्यपूचा वध केला. आता वध केल्यानंतर हिरण्यकश्यपूचा वध केल्यावर ते स्वतः नरसिंहदेव सिंहासनावर बसले का, नाही, त्यांनी प्रल्हादला सिंहासनावर बसवलं. म्हणजे भोक्ताराम यज्ञ तपसा हे सांगण्याच्या पाठीमागे कृष्णाचा एकच उद्देश आहे, आपला उद्धार होण्यासाठी कृष्ण सांगतोय की तुम्ही असं करा. कृष्णाला काही नकोय आणि त्याला काही कमी नाहीये. पण भोक्ताराम यज्ञ तपसा हे करण्या पाठीमागे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की जेव्हा तुम्ही माझ्या आनंदासाठी कर्म कराल तेव्हा तुम्हाला परमानंद मिळेल. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की मी भोगताय असं म्हणताना कुठेही कृष्णाच्या मनामध्ये शोषण भाव नसतो, जो आपल्यामध्ये सर्वांमध्ये असतो. स्वार्थ, शोषण करायचं दुसऱ्यांचा, हा भाव कृष्णामध्ये नसतो. केवळ आणि केवळ आपल्या उद्धारासाठी
कृष्ण हे सांगते. आता फक्त सेवाभाव असतो कृष्णामध्ये, शोषण भाव नाही. सर्व लोक महेश्वर म्हणजे या ब्रह्मांडामध्ये 14 लोक आहेत. सर्वात वरचं म्हणजे ब्रह्मलोक, आणि अशी 14 लोक मी तुम्हाला 8व्या अध्यायामध्ये सांगणार. तर या 14 लोकांचा म्हणजे देव देवतांचा, ब्रह्मदेवाचा सुद्धा ईश्वर कोण आहे? सर्व लोक महेश्वरम म्हटले. सर्व लोकांचा ईश्वर हा कृष्ण आहे. आणि सुहृदम सर्वभूताना, सुहृदम म्हणजे वेलविशर, म्हणजे जो हितचिंतक आहे तो. आता तो सर्व भूताना म्हणजे फक्त मानवांचा हितचिंतक नाहीये, तर तो हत्ती, मुंगी, सर्व किडे, प्राणी सर्वांचा तो हितचिंतक आहे. तर जेव्हा आपल्याला हे शांती सूत्र समजतं किंवा इतर देशांना जेव्हा या शांती सूत्राचा अर्थ समजेल, तेव्हा 2 देशांमध्ये युद्ध कधीच होणार नाही. तर अशा तऱ्हेने हे शांती सूत्र मी तुम्हाला सांगितलं आणि आजचा अध्याय संपलेला आहे. आज आपण काय शिकलो? अर्जुनाचा प्रश्न होता, मी काय करू, कर्म संन्यास की कर्मयोग, यात श्रेष्ठ काय आहे हे मला सांग. तेव्हा कृष्णाने सांगितलं कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. मग निष्काम कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा आपण बंधनातून मुक्त होतो. यात मी तुम्हाला श्रील प्रभुपादांचं उदाहरण दिलं की त्यांनी कर्म कसं केलं. त्यांना ते हिप्पी लोकांबरोबर राहिले, त्यांना कुठलीही अपेक्षा नव्हती. ते कृष्णाच्या आनंदासाठी भागवत धर्माचा प्रसार करत होते. आणि मग शेवटी तुम्हाला मी शांती सूत्र सांगितलं. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? दीपाराणी माताजी, विल यू स्टार्ट? हरे कृष्ण माताजी.